हेलो गाइस, हौसले की तरकश में कोशिश का वो तीर जिंदा रखो। हार जाओ चाहे जिंदगी में सब कुछ, लेकिन फिर से जीतने की उम्मीद जिंदा रखो। प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या प्रवरा अकॅडमी फॉर कॉम्पिटिटिव्ह सक्सेसच्या मधून आज आपण 5 सप्टेंबर या दिवशीचे जे करंट अफेअर्स आहेत यातले दोन जे मुख्य एक अहवाल आलेले आहेत, या अहवालांच्या अनुषंगाने येणारे जे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत। लक्षात घ्या, जागतिक सुवर्ण परिषद जे वर्ल्ड गोल्ड काउन्सिल याचा अहवाल आलेला आहे, आणि हिंदू हा जो न्यूजपेपर आहे त्यानं 5 सप्टेंबर 2019 पेपरमध्ये हा हायलाईट केलेला आहे। तर त्याच्या अनुषंगानं काही ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स जे असतात ते परीक्षेला येऊ शकतात, तर ते येथे आपण प्रवरा अकॅडमी फॉर कॉम्पिटिटिव्ह सक्सेसच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करूया। एकतर जी हेडलाईन आहे ती हेडलाईन काय, जागतिक सुवर्ण परिषदेच्या ताज्या अहवालानुसार नेदरलँड्सला मागे टाकून भारताने जागतिक सुवर्ण साठ्यात पहिल्या 10 स्थान प्राप्त केले। आता हे वर्ल्ड काउन्सिल जे असतं त्यानं मार्च महिन्यात एक अहवाल सादर केला होता आणि आता सप्टेंबर महिन्यात एक सादर केला, त्याच्यानुसार भारत हा जो आहे तो 10 स्थान प्राप्त केलेलं आहे। याच्यातले पहिले 10 देश कोणते आहेत हे क्रमानं बघा। पहिला जो आहे तो अमेरिका आहे, त्याच्याकडे 8133.5 एवढा सुवर्णसाठा आहे। दुसरा क्रमांक आहे जर्मनीचा, त्याच्याकडं 3366.8 एवढा साठा आहे। तिसरं आहे IMF, IMF म्हणजेच काय तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, त्याच्याकडे 2451.8 टन एवढा सुवर्णसाठा आहे। चौथा जो आहे तो देश आहे इटली, याच्याकडे 2451.8 टन एवढा साठा आहे। पाचवा देश फ्रान्स आहे की ज्याच्याकडे 2436.1 एवढा साठा आहे। सहावा देश रशिया आहे ज्याच्याकडे 2219.2 साठा आहे। सातवा देश चीन आहे जो आपले शेजारी देश आहे, 1936.5 आहे। आठवा देश स्वित्झर्लंड आहे ज्याच्याकडे 1640 टन साठा आहे। आणि नववा देश जपान आहे ज्याच्याकडे 756.2 साठा आहे। आणि दहावा देश भारत आहे ज्याच्याकडे 618.2 एवढा साठा आहे। आणि अकरावा देश नेदरलँड्स आहे की ज्याच्याकडे 612.5 टन एवढा साठा आहे। म्हणजे आपण आता नेदरलँड्सला मागं टाकून पुढे गेलेलो आहे। दुसरी गोष्ट, आपला जो सोन्याचा साठा आहे तो लक्षात घ्या की 618.2 आहे। आपल्या शेजारील असणारा एकमेव देश म्हणजे चीन, की ज्याचा क्रमांक कितवा आहे, 7वा आहे 2019 अहवालानुसार, हे पण इथं लक्षात ठेवा। 2000 साली भारताचा साठा किती होता बघा, लक्षात घ्या 357.8 टन होता, जो आता वाढून 618.2 टन झालेला आहे। म्हणजे ड्रास्टिकली जे भारताचा सुवर्ण साठा आहे तो हा वाढत चाललेला आहे। आणि आपला शेजारील देश दुसरा जो आहे तो पाकिस्तान, याचं स्थान किती वय 45वं, आणि त्याच्याकडे किती साठा आहे फक्त 64.6 टन। तर हिंदूने ही बातमी थोडीशी आज हायलाईट केली होती। याच्या अनुषंगाने साधारणतः काही ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन जे आहेत ते काही कशा प्रकारे येऊ शकतात ते आपण पाहण्याचा प्रयत्न करतो। एक, जागतिक सुवर्ण परिषद याचे मुख्यालय कुठे आहे? आता साधारणतः ही सुवर्ण परिषद काय आहे किंवा याचं मुख्यालय कुठे आहे अशा अनुषंगाने एक प्रश्न येऊ शकतो। ऍक्च्युली पेपरमध्ये तो कव्हर केलेला नाही आहे, पण तरीही जागतिक सुवर्ण परिषदेचे मुख्यालय जे आहे ते इंग्लंड या देशात आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा। प्रश्न दोन, जागतिक सुवर्ण परिषदेच्या ताज्या अहवालानुसार कोणत्या देशाचा सुवर्ण साठा सर्वात अधिक आहे, असा एक प्रश्न येऊ शकतो। तर तो कोणत्या देशाचा अधिक आहे, अमेरिकेचा हा सर्वात अधिक आहे। जागतिक सुवर्ण परिषद याच्या अहवालानुसार खालील कोणता क्रम योग्य आहे? एक अमेरिका, दोन इटली, तीन आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि चार फ्रान्स। दोन, एक अमेरिका, जर्मनी, फ्रान्स, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी। तीन अमेरिका, जर्मनी, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि इटली। चार अमेरिका, इटली, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जर्मनी। तर लक्षात घ्या, पहिला जो तिसरा पर्याय हा बरोबर आहे, तर काय उत्तर आहे, अमेरिका, जर्मनी, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि इटली। मग जे आपण क्रम बघितला त्याच्या प्रकारे अशाही प्रकारे प्रश्न कन्स्ट्रक्ट होऊ शकतो। जागतिक सुवर्ण परिषदेच्यानुसार देशांचा विचार करता भारताचा क्रमांक कितवा आहे? तर देशांचा जर विचार केला तर भारताचा क्रमांक कितवा आहे, 9वा आहे। लक्षात घ्या, IMFचा जर विचार करा, IMF काय किंवा आंतरराष्ट्रीय एक संस्था आहे, तिचा विचार केला तर भारताचा क्रमांक 10वा आहे, पण जर देशांचा विचार केला तर भारताचा क्रमांक हा 9वा आहे।
प्रश्न पाचवा, जागतिक सुवर्ण परिषदेच्या अहवालानुसार आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा क्रमांक किती आहे? तर मी प्रश्न सांगितलं की तुम्हाला दुसरा, तिसरा, चौथा किंवा पाचवा असे चार पर्याय दिले, तर त्यातला तिसरा हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न सहावा, जागतिक सुवर्ण परिषद अहवालानुसार भारताच्या आधी कोणत्या देशाचा क्रमांक आहे? एक चीन, दोन रशिया, तीन जपान आणि चार स्वित्झर्लंड. तर भारताच्या आधी लक्षात घ्या जपान या देशाचा क्रमांक आहे आणि भारताच्या नंतर नेदरलँड्स. बरोबर ना? जागतिक सुवर्ण परिषद अहवालानुसार भारताने कोणाला मागे टाकून 10वा क्रमांक पटकावला आहे? एक चीन, दोन नेदरलँड्स, तीन रशिया आणि चार जपान. तर इथे पण उत्तर लक्षात घ्या की आपण नेदरलँड्सला मागे टाकून जो आहे तो हा क्रमांक पटकावलेला आहे. दुसरी जी एक बातमी आहे ते इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिट याचा एक अहवाल आलेला आहे आणि हा अहवाल जो 2019 आहे याच्यानुसार एक बातमी हिंदूनं कवर केलेली आहे, तर तीही आपण बघूया. प्रवरा अकॅडमी फॉर कॉम्पिटेटिव्ह सक्सेसच्या माध्यमातून आपण हे जे आहे ते बघत आहोत. एक तर इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिट इथं 2019 जो अहवाल आला त्यात ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रियाची जी राजधानी आहे व्हिएन्ना, ही जगातील सर्वात योग्य राहण्याजोगं म्हणजे सगळ्यात लिव्हिंग सिटी कुठली आहे? तर व्हिएन्ना आहे. व्हिएन्ना आहे कोणत्या देशाची राजधानी? ऑस्ट्रेलिया. लक्षात घ्या, जे ऑर्गनायझेशन फॉर पेट्रोल एक्सपोर्टिंग कंट्रीज आहे त्याची जी हेडक्वार्टर आहे ती पण व्हिएन्ना या ठिकाणी. दुसरी गोष्ट, मेलबर्न ह्याचं 2018 पर्यंत का होतं? 2017 पर्यंत हे पहिला क्रमांक होतं, सलग 7 वर्ष. मात्र 2018 साली पहिल्यांदा चेंज झाला आणि व्हिएन्नाची राजधानी जी आहे, ऑस्ट्रेलियाची राजधानी सॉरी, ही व्हिएन्ना ही जी आहे ती पहिल्या क्रमांकावर आली आणि त्यामुळं व्हिएन्ना ही 2018 आणि 2019 सलग 2 वर्ष पहिल्या क्रमांकावर. दुसऱ्या क्रमांकावर मेलबर्न आहे, तिसऱ्या क्रमांकावर सिडनी आहे, चौथ्या क्रमांकावर ओसाका आहे आणि पाचव्या क्रमांकावर कॅलगरी हा आहे. पहिल्या 20 मध्ये लक्षात घ्या युरोपमधील 8 शहर आहेत. किती शहर आहेत? युरोपमधील 8. आणि नवी दिल्ली हे भारतातील एक शहर आहे, त्याचा क्रमांक कितवा आहे? 118 आहे. तो 2019 अहवालानुसार, 2018 अहवाल बघितला तर भारताचा क्रमांक 112 होता, म्हणजे भारताच्या क्रमांकात 6 आकड्यांनी जी आहे ती घट झालेली आहे किंवा 6 आकड्यांनी तो मागं गेलेला आहे. सर्वात अयोग्य राहण्याजोगी शहरं कुठली ठिकाणी सांगितली? कराची जे पाकिस्तानमध्ये, त्रिपोली, ढाका, लागोस आणि सर्वात शेवटी कुठले? दमास्कस. तर यानुसार हे इकॉनॉमिकल इंटेलिजन्स, इकॉनॉमिक इंटेलिजन्स काय करतं? 140 देश जे आहेत त्यांचा अभ्यास करतं. कशाच्या आधारावर? एक लिव्हिंग स्टँडर्ड्स म्हणजे राहण्याचा दर्जा, एक त्या देशात असणारे गुन्हे किंवा क्राईम्स, त्याच्यानंतर परिवहन सुधारणा म्हणजे जे ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी आहेत त्या, आणि आरोग्य आणि शिक्षण यांच्यापर्यंतची पोच म्हणजे ॲसेसिबिलिटी ऑफ हेल्थ अँड एज्युकेशन, या निष्कर्षांच्या आधारे 100 गुण देतं. तर त्यातला जो पहिला आलेला आहे व्हिएन्ना, याला सलग 2 वर्ष 99.1 गुण प्राप्त झालेले. तर अशा प्रकारे आज एक इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटची बातमी हे हिंदू पेपरनं कव्हर केलेली आहे आणि ती इथं आपण बघितलेली. आता जे वरील आपण माहिती बघितली याच्या आधारे काही प्रश्न तयार करूया. एक प्रश्न, एक इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटच्या 2019 अहवालानुसार जगात तील सर्वात कोणते शहर राहण्यासाठी सर्वात योग्य आहे? कुठलं शहर राहण्यात योग्य आहे? तर मेलबर्न, सिडनी, व्हिएन्ना का ओसाका. आपण आताच बघितलं लिव्हिंग सिटी कुठली आहे? व्हिएन्ना, की जी ऑस्ट्रियाची राजधानी आहे. दुसरी गोष्ट, प्रश्न 2, इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटच्या 2019 अहवालानुसार जगातील सर्वात राहण्याजोगे अयोग्य शहर कोणते? एक कराची, दोन त्रिपोली, तीन दमास्कस आणि चार ढाका. तर आपण बघितलं की दमास्कस हे सगळ्यात राहण्या अयोग्य शहर आहे. प्रश्न 3, इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिट 2009 नुसार दिल्लीचा क्रमांक कितवा आहे? 104, 111, 114 आणि चौथा पर्याय 118. तर चौथा पर्याय 118 हे जे हे उत्तर बरोबर आहे. आणि नंतर प्रश्न 4, इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटच्या अहवालात सलग 7 वर्षे प्रथम क्रमांक कोणत्या शहराने पडला होता? तर आपण बघितले सिडनी, मेलबर्न, ओसाका, व्हिएन्ना. तर मेलबर्न जो आहे तो क्रमांक पटकावला तर 2017 पर्यंत, म्हणजे साधारणतः 2011 ते 2017 हे मेलबर्न हे एक नंबरचं शहर होतं आणि आता त्याची मागील 2 वर्षापासून व्हिएन्नानं जागा घेतलेली. प्रवरा अकॅडमी फॉर कॉम्पिटेटिव्ह सक्सेसच्या माध्यमातून आपण हे जे करंट अफेअर्सचे लेक्चर्स आहे हे बघूया. याच्यानंतर आपण करंट अफेअर्सच्या लेक्चरच्या बरोबरच तुमचे जे क्रमिक विषय आहेत MPSC UPSC येणारे किंवा बँकिंगला येणारे, जसं की इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र असेल किंवा काही कायदे असतील तेही पाहूया. त्यानंतर UPSC चे काही लेक्चर्स मी अपलोड करीन.
आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा, म्हणजे जे लेक्चर्स अपलोड होतील त्याचे तुम्हाला अपडेट जे ते अपडेट मिळत जातील. धन्यवाद.